शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं मशाल चिन्ह ठेवलं। अवघ्या काही मिनिटातच ही बातमी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एखाद्या वणव्यासारखी पसरली। आपण असे आहोत हे आवडतात, मी स्वतःचं झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं वाकून बघायचं। आणि निव्वळ हा स्टेटस बदलला, हा एवढ्या करता बदलला की एकनाथ शिंदे साहेबांना त्रास होऊ नये, देवेंद्रजीला त्रास होऊ नये, कारण ही सीट जिथे येणार ही निवडून ही शिंदे गटाची असेल किंवा बीजेपीची असेल, पण ती ह्या महायुतीचीच असेल। आणि कोण आल्यामुळे इथे काही फरक पडेल एवढं सोपं नाही। रत्नागिरी जिल्ह्यातील पाली गावात राजकीय भूकंप झाला आणि त्याचे हादरे संपूर्ण महाराष्ट्रातील राजकीय क्षेत्राला बसले। किरण सामंत कोणत्याही संवैधानिक पदावर काम करत नाहीत किंवा ते कोणत्याही राजकीय पक्षाचे पदाधिकारी देखील नाहीत, तरीही त्यांच्या व्हॉट्सअप डीपीची एवढी चर्चा का व्हावी? जर एखाद्या कॅबिनेट मंत्र्याचे ज्येष्ठ बंधू म्हणून त्यांच्या कृतीची एवढी चर्चा होणार असेल तर महाराष्ट्रातील कितीतरी मंत्र्यांचे नातलग आज आपल्याला ज्ञात आहेत। याचाच अर्थ उद्योगमंत्री उदय सामंत यांचे ज्येष्ठ बंधू या पलीकडे किरण सामंत यांची स्वतःची राजकीय व सामाजिक ओळख आहे। किंबहुना किरण सामंत हे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पॉलिटिकल कॅनव्हासवरील लार्जर दॅन पॉलिटिक्स अशीच काहीशी प्रतिमा असलेले व्यक्तिमत्व आहे। त्यांचा राजकीय क्षेत्रातील वावर हा नेहमीच सत्ताबाह्य केंद्र असाच राहिलाय। त्यामुळेच त्यांच्या व्हॉट्सअप डीपी बदलण्याच्या एका कृतीनं संपूर्ण राज्याचं लक्ष वेधून घेतलं। राज्यभरात किरण सामंत कोण असा प्रश्न त्या दिवशी सर्वात जास्त चर्चेला गेला। खरं तर या प्रश्नाचं उत्तर शोधायचं झाल्यास अन्याय झालाच तर तो मग सहन करायचा नाही, ही बाळासाहेब ठाकरेंची शिकवण अंगीकारणारा सर्वसामान्य राजकीय कार्यकर्ता म्हणजेच किरण उर्फ भैया सामंत। राजकारण म्हणजे सर्वसामान्य जनतेला आश्वासनांचं गाजर दाखवून त्यांच्या समस्येचं निराकरण करण्याचा ते 100% प्रयत्न करतात। रत्नागिरीच्या रेस्ट हाऊसवर किंवा भैयांच्या कार्यालयात त्यांची भेट घेण्यासाठी रात्री 8:30 वाजेपर्यंत मतदारसंघातील लोक बाहेर बसलेली असतात आणि एका केबिनमध्ये खाली मान घालून भैया प्रत्येकाची समस्या तितक्याच आपुलकीनं सोडवण्याचा प्रयत्न करतात। हा नजारा रत्नागिरीतील जनता नित्यनेमानं पाहत आली आहे।
त्या बदल्यात त्यांना कसलीही अपेक्षा नाही. कोणतंही संवैधानिक पद नसताना किंवा कोणत्याही राजकीय पक्षाचा साधा प्राथमिक सदस्य देखील नसताना दररोज लोकांची कामं करून भैयांचा नेमका काय फायदा होत असेल असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येणं स्वाभाविक आहे. वन्स अपॉन मधला सुलतान मिर्झा काम केल्यानंतर दुआ में याद रखना एवढी माफक अपेक्षा तरी बाळगत होता. पण भैया ही अपेक्षा सुद्धा बाळगत नाहीत. मंत्री उदय सामंत यांनी आपल्या आजवरच्या राजकीय प्रवासात आमदार, राज्यमंत्री, म्हाडा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आणि आता उद्योग मंत्री अशी अनेक पदं भूषवली आहेत. त्यांच्या स्वप्नवत राजकीय प्रवासात किरण सामंत यांचा नक्कीच सिंहाचा वाटा आहे. त्यांच्यासाठी किरण सामंत हा वजीर एकाच वेळी राजकीय पटलावर पडद्यामागे सरळ व तिरक्या चाली खेळत असतो. उदय सामंत आमदार बनल्यानंतर किरण सामंतांमधील मुत्सद्दीपणाचा परिचय रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आला. त्यांच्या अचूक आणि बिनतोड रणनीतीमुळे उदय सामंत एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदाही नव्हे तर सलग 4 वेळा आमदार बनले. जेव्हा रत्नागिरी जिल्ह्याला जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देण्यासाठी उदय सामंत मंत्रालयात पाठपुरावा करत असतात, तेव्हा इकडे मतदारसंघात किरण सामंत जिल्हा प्रशासनावर वचक ठेवून सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवतात. भैयांच्या ऑफिसला केव्हाही जरी भेट दिली तरी त्यांच्या आसपास कार्यकर्त्यांचा गराडा असतो आणि सर्वसामान्य जनता त्यांच्याकडे प्रशासनात अडकलेली कामं हक्कानं घेऊन येते. आजही भैया राजकारणात आणि व्यवसायात कितीही जरी व्यस्त असले तरी मोबाईलवर येणारा प्रत्येक कॉल उचलून सर्वसामान्य जनतेशी संवाद साधण्याचा ते नेहमीच प्रयत्न करतात. जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यातच त्यांना आत्मिक समाधान मिळतं. त्यामुळेच भैया सामंत हे व्यक्तिमत्व सर्वसामान्य जनतेच्या मनावर राज्य करतंय. भैया हे रत्नागिरीच्या राजकीय पटलावरील महत्वपूर्ण नाव असून ज्या नावाशिवाय रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं राजकारण आणि समाजकारण पूर्णच होऊ शकत नाही. भैया सामंत यांना कोकणशाहीच्या दर्शकांकडून वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा. उद्योजक किरण सामंत उर्फ भैया शेठ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीयुत अरविंद करलकर, शिवसेना उपतालुका प्रमुख, कुडाळ तालुका. उद्योजक किरण सामंत उर्फ भैया शेठ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वर्षाताई कुडाळकर, महिला जिल्हा प्रमुख, शिवसेना सिंधुदुर्ग.